राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला। यावेळी सर्व स्तरातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला। वाढदिवसाच्या निमित्ताने सावंतवाडी नगरपालिकेच्या सफाई मित्रांना धान्य वाटप करण्यात आलं। या कर्मचाऱ्यांना हातभार द्यावा या उद्देशाने त्यांना लागणारे जीवनावश्यक वस्तूंचं वाटप पुंडलिक दळवी यांची कन्या श्रिया दळवी हिच्या हस्ते करण्यात आलं। 2 महिन्यांचं वेतन झालेलं नसल्यानं सावंतवाडी नगरपालिकेच्या सफाई मित्रांनी अलीकडेच 1 दिवसाचं काम बंद आंदोलन केलं होतं। मात्र सावंतवाडी शहरातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने नागरिकांना वेटीस न धरण्याच्या विनंतीला मान देऊन ते पुन्हा आपल्या सेवेत रुजू झाले। आजही ते आपले कर्तव्य पार पाडतात। त्यामुळे वाढदिवसाचं औचित्य साधून पुंडलिक दळवी यांनी सफाई मित्रांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं। तर शिरोडा नाका येथील दिव्यांग विकास आणि प्रशिक्षण केंद्रात साजरा करण्यात आला। यावेळी दिव्यांग मुलांसोबत केक कापून आणि खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला। दरम्यान वाढदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुंडलिक दळवी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला। केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। Happy birthday to you. Happy birthday dear Polly. Happy birthday to you. पुंडलिक दळवी अशा प्रकारचे सद्गुण एक राजकीय कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडे असतील तर निश्चितपणे भविष्यात वाटेकर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही स्वप्न असतील ती पूर्ण करतील याबद्दल मला खूप आनंद। आजच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य मतदार सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून जर पुंडलिक दळवी काम केलं तर निश्चितपणे वाटेकरांचा पूर्ण आशीर्वाद तुम्हाला मिळेल, इथल्या सावंतवाडीयांचा आशीर्वाद मिळेल, जिल्ह्यातल्या लोकांचा आशीर्वाद मिळेल। त्यासाठी मी माझ्या सर्व संस्थांच्या वतीनं, स्नेह परिवाराच्या वतीनं, स्नेहप्रिय परिवाराच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो। खरं बघा, मी नेहमी पुंडलिक बरोबर काम करत असताना मध्ये हल्ली जे राजकीय उलाढाल झाले त्यामध्ये मला थोडीशी भीती पण वाटली। उद्या तुम्ही जाताय की काय, पण मी संध्याकाळी आम्हाला फोन केला तर मला मोठे साहेब जिकडे आहे तिकडे आम्ही राहतो। तर आम्हाला तेवढा विश्वास होता की मोठे साहेब नेहमी महाराष्ट्रात बरोबर राहतील आणि तो मोठा आनंद असं ठरला। आणि हे जर बघितलं तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बरोबरच म्हणजे फ्युचर आहे हे मला वाटतं। आपण एकत्र असेच राहू येणाऱ्या काळामध्ये। आपण जे आपल्या दोघांच्या मनामध्ये नेहमी जे आहे ते आपण नक्कीच करू या सावंतवाडी शहराला दाखवू। आणि आम्ही तुम्हाला कधीही त्या ठिकाणी एक राष्ट्रीय काँग्रेस म्हणून कधीही कमी पडायला देणार नाही, 100% तुम्हाला। पुंडलिक दळवी
ज्यांनी अल्पावधीतच आपली राजकीय कारकीर्द स्वबळावर स्वकर्तृत्वाने वाढवलेली आहे आणि त्यातूनच जनसामान्यामध्ये काम करीत असताना, अगदी तळागाळामध्ये काम करीत असताना एक वेगळंच नातं निर्माण केलेलं आहे. आणि आता आमचे जिल्हाध्यक्ष सामंत साहेबांनी पण सांगितलंय, हा हाडाचा कार्यकर्ता आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे, जवळचे स्नेही आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पुंडलिक दळवी यांचा आहे. आपल्याला जो देश पाहिजे आहे तो आपल्याला शरद पवार साहेबांच्या विचाराचा, राहुल गांधी यांच्या विचाराचा, इंडिया विचाराचा देश आणि महाराष्ट्र आपल्याला पुढे घडवायचा आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. हे सगळे पवार साहेबांच्यावर राहणार विचाराने राहणार. अजितदादा ज्या दिवशी शपथविधी झाला, रविवार होता आणि मला वाटतं दुपारी 12 वाजता दादांचा शपथविधी झाला आणि पक्षात फूट पडणार हे कुठेतरी स्पष्ट झालं. आणि तुम्हाला सांगायला सगळ्यांना मला अभिमान वाटतो की 1 वाजता मला पुंडलिक दळवींचा फोन आला. तिकडे अजितदादांचा शपथविधी चालू आहे आणि दळवींचा मला फोन आला की काही झालं तरी आम्ही शरद पवार साहेबांबरोबरच राहायचं ठरवलेलं आहे. म्हणजे एवढ्या तर्फेने, एवढ्या निष्ठेने सांगणारा एकमेव कार्यकर्ता जिल्ह्यातून मला सांगणार होता. आणि आज मला हे सगळ्यांसमोर सांगायला खूप बरं वाटतं की अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांची सध्या कुठेतरी राजकारणात कमी आहे. माझे मित्र पुंडलिक दळवी साहेबांचा वाढदिवस आहे. अनेक ठिकाणी खूप खूप छान काम ते करत असतात. मला अभिमान वाटतो की असे तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत आणि कुठेतरी त्यांचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना अशांची साथ मला मिळते हे सुद्धा मला खूप आदरपूर्वक सांगायला लागतं. आज बराच वेळ झालेला आहे. आमचे धोळामागचे तालुकाध्यक्ष आलेले आहेत, आमचे गवसकर आलेले आहेत, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुढील वर्षी लवकरच निवडणुका होतील असं दिसत आहे. मग त्या नगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समित्यांच्या असतील, पुंडलिक दळवी सारख्या कार्यकर्त्यांचे विचार जे एकसंघपणे, एकनिष्ठपणे पक्षात राहिलेले आहेत, यांना अशा लोकांचा विचार करून त्यांना सर्वप्रथम संधी दिली जाईल असं सुद्धा मला आज इकडे जाहीर करायचं आहे. पुंडलिक दळवींना त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आणि भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. कार्यक्रम काल दुपारनंतर मी तर नकोच नाही होतो, परंतु आमचे शहराध्यक्ष गणकर आणि यांना यावेळी कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. छोट्या असला तुम्ही नाही करत ते आम्ही साजरा करणार. आणि अगदी दुपारनंतर या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या या 43 वर्षाच्या आयुष्यात जो काही सर्वात सुखद आणि संवेदनशील आणि भावनात्मक जो पुढचा कार्यक्रम झाला असेल तर आमच्या सुरेश कांबळे आजचे लोक जे मध्यनंतर महोत्सवात माझा वाढदिवसाचा कार्यक्रम कीर्तन साजरा करण्यात आला. खरोखरच माझी मुलगी होती उपस्थित, माझा मुलगा होता, तो सुद्धा कुठेतरी भावनाच झाला. त्यांना आवडत नव्हतं. तुमची परमेश्वराने आपल्याला खूप वेळ दिलेला आहे, तरी सुद्धा आपली परमेश्वर दाखवणार असते. परंतु आज कुठेतरी यांना दिव्यांग म्हणून, प्रतिबंध म्हणून आज समाजाला सामोरे जाताना खरोखरच त्या अशा मुलांवर संस्कार करतात की त्यांना 4 शिक्षक होते, त्यांचे पालक असतील तर खरोखरच त्यांनाही खूप खूप धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचाही कौतुक केलं पाहिजे. कारण घरातील आपल्या 2 सुशिक्षित असणारी मुलं सांभाळताना आपल्या नागरिक होतात, परंतु प्रतिबंध मुलांना सांभाळलं नाही. खरोखरच खूपच मोठी चांगली गोष्ट आहे. त्या आम्हाला सकाळी अनुभवच राहिली. त्यामुळे मी सुरेश कांबळेंना धन्यवाद देतो. आमच्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी भाजपशी निहाचे प्रभूशे तहसीलदारांना सर्वच नागरिक कमळे या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल माझ्या सर्व सहकारी मित्रांना धन्यवाद देतो. वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या या सर्वांमुळेच मला बरोबर काम करण्याची ऊर्जा मिळते
आणि मला वाटतं सहसा पत्रकार कधी कुठे राष्ट्रीय किंवा एखाद्या नेत्यांच्या कार्यक्रमात व्यक्त होत नाही, परंतु आजचे आमचे मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम नायडू आणि घराण्याचे पत्रकार सीताराम नायडू आज माझ्याबद्दल दोन शब्द व्यक्त केले, त्याबद्दल मी सीताराम नायडूंचे सुद्धा ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांनी मला फोनवर मला सकाळपासूनच फोन सुरू झाले, शासकीय अधिकारी असू देत, डॉक्टर असू देत, सर्व घरातील स्तरातील लोकांनी मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचेच आपल्याला चॅनलच्या माध्यमातून असेल सर्वांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. संपूर्ण आमच्या विरोधकांकडून आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.